so strong in the So, today we are going to start thermal properties of matter. या चॅप्टरमध्ये आपल्याला शिकायचं आहे की मॅटर्सच्या थर्मल प्रॉपर्टीज. जसं पहिल्या फर्स्ट चॅप्टरमध्ये आपण पाहिलं होतं की मेकॅनिकलमध्ये काही फिजिकल क्वांटिटीज असतात ज्यांना आपण फंडामेंटल फिजिकल क्वांटिटी असं म्हणत असतो, जसं की लेंथ, मास अँड टाइम. बट जेव्हा आपण टेम्परेचर किंवा हीट या कन्सेप्टसोबत डिलिंग करत असतो तेव्हा आपल्याला एक नवीन फंडामेंटल कन्सेप्ट यूज करावा लागतो, तो म्हणजे असतो टेम्परेचर. टेम्परेचरमध्ये हाऊ टू हीट ट्रान्सफर, टेम्परेचर किंवा हीट या दोघांच्या मध्ये असणारा डिफरन्स काय असते ते आपल्याला या चॅप्टरमध्ये पाहायचं आहे. मग या चॅप्टरमध्ये पाहत असताना आपल्याला हे माहिती आहे की फिजिकल क्वांटिटी, बेसिक फिजिकल क्वांटिटी त्यांना आपण फंडामेंटल क्वांटिटी म्हणत असतो, ते आपल्याकडे किती आहेत? 3. आणि चौथी फिजिकल फंडामेंटल क्वांटिटी म्हणजे कुठली? टेम्परेचर. मग आता आपल्याला या चॅप्टरमध्ये पाहायचं काय? मग आपण या चॅप्टरमध्ये पाहणार आहे की थर्मल फिनॉमिनॉन. या चॅप्टरमध्ये आपल्याला पाहायचं आहे थर्मल प्रॉपर्टीज, आणि आपल्याला या चॅप्टरमध्ये पाहायचं आहे थर्मल हीट किंवा हीट एक्सचेंज. आता हीट एक्सचेंज ही वेगळ्या पद्धतीने होत असते, जे आपण लास्ट पाहिलंच होतं, कंडक्शन, कन्व्हेक्शन आणि रेडिएशन. अशाच पद्धतीने आपल्याला या चॅप्टरमध्ये पुढे शिकायचं आहे. मग आपण या चॅप्टरमध्ये पाहायचं काय शिकायचं काय? सर्वात पहिले आपण या चॅप्टरमध्ये पाहणार आहे दोघांच्या मधला डिफरन्स, जो आपण आतापर्यंत समजत होतो की हीट आणि टेम्परेचर ह्या दोन्ही टर्म्स सेम आहेत. बट हीट ही टर्म वेगळी, टेम्परेचर ही टर्म वेगळी. हीट इज द रेट ऑफ चेंज ऑफ एनर्जी अँड टेम्परेचर इज द डिफरन्स बिटवीन द एनर्जीज. मग आता आपल्याला याच्यामध्ये पाहायचं आहे काय पाहायचं आहे की मग हीट म्हणजे काय, टेम्परेचर म्हणजे काय. नंतर आपल्याला आपण याच्यामध्ये पाहणार आहे हाऊ टू मेजर टेम्परेचर. मग टेम्परेचर मोजायचं कसं? जसं आपल्याला SI युनिट्स दिलेल्या, CGS युनिट्स दिलेले असतात, MKS युनिट्स दिलेले असतात, तसं तुम्हाला माहिती आहे की आपण टेम्परेचर हे मोजत असतो डिग्री सेल्सिअस आणि केल्विन. ठीक आहे. मग आता डिग्री सेल्सिअस आणि केल्विन हे जेव्हा आपण टेम्परेचर मोजत असतो तर त्यासाठी आपण एक इन्स्ट्रुमेंट यूज करत असतो. त्या इन्स्ट्रुमेंटला आपण म्हणत असतो थर्मामीटर. मग थर्मामीटर तयार करायचं कसं? थर्मामीटरवर असलेली जी स्केल आहे ती तयार केलेली स्केल कशा पद्धतीने तयार केली जाते, त्याच्या मागे एक छोटासा कन्सेप्ट लागतो, ज्याला आपण म्हणतो लिनियर थर्मल एक्सपान्शन. मग हे लिनियर थर्मल एक्सपान्शन म्हणजे काय, ते कशा पद्धतीनं होत असते? मग फक्त मटेरियलचं किंवा मॅटरचं एक्सपान्शन हे अलॉंग विथ लेंथ नसते, ते अलॉंग विथ एरिया पण असू शकते, ते अलॉंग विथ एरिया पण असू शकते, अलॉंग विथ व्हॉल्यूम पण असू शकते. इफ द एक्सपान्शन अलॉंग द लाईन देन वी कॅन से ॲज लिनियर एक्सपान्शन. जर ते एक्सपान्शन अलॉंग विथ एरिया असणार म्हणजे त्याच्यामध्ये तो एरिया चेंज करत असणार बाय अप्लाइंग और बाय सप्लाइंग हीट, तर तेव्हा आपण त्याला म्हणत असतो एरियल एक्सपान्शन. अँड इफ जर तो व्हॉल्यूम चेंज करत असणार बाय अप्लाइंग हीट तर त्याला आपण व्हॉल्यूम एक्सपान्शन असं म्हणत असतो. मग या चॅप्टरमध्ये आपल्या डिटेलमध्ये काय पाहायचं आहे? जसं मी पहिलाच पॉईंट सांगितलं तुम्हाला, पहिल्या पॉईंटमध्ये काय सांगितलं की आपल्याला डील करायचे कशासोबत, तर आपण सर्वात पहिले पाहणार आहे टेम्परेचर अँड हीट. फर्स्ट पहिला पॉईंट कुठला आपला? टेम्परेचर आणि हीट. सेकंड पॉईंट आपला कुठला आहे? मेजरमेंट ऑफ टेम्परेचर. काय असते आपला? मेजरमेंट ऑफ टेम्परेचर. म्हणजे मी सांगितलं तसं टेम्परेचर आपण कशा पद्धतीने मोजतो? एक डिग्री सेल्सिअस आणि सेकंड वन इज केल्विन. मग हे मोजायचं कसं, कशा पद्धतीनं मोजायचं? जसं आपल्याला माहिती आहे की फॉर प्युअर वॉटर आपण जी स्केल आपल्याला थर्मामीटरवर दिलेली असते ती कुठून असते? 0 डिग्री पासनं टू
100 डिग्रीपर्यंत. मग ती कॅलिब्रेट कशी करायची, ते तयार कसं करायचं, ते डिस्कस आपण या टॉपिकमध्ये, या पॉईंटमध्ये करणार आहे. थर्ड पॉईंट आपल्याला दिलेला आहे की ॲब्सोल्यूट टेम्परेचर. टेम्परेचर आपल्याला माहिती आहे, पण एक नवीन कन्सेप्ट म्हणजे तोच कन्सेप्ट थोड्या वेगळ्या पद्धतीने आपण सांगणार आहे. तो म्हणजे कुठला, ॲब्सोल्यूट टेम्परेचर. मग आणि नेक्स्ट फोर्थ वन जे आपल्याला पाहायचं आहे, जे आपण 10th मध्ये शिकलो असणार, जे आपण 9th मध्ये शिकलो असणार, जसं तुम्ही ऐकलं पण असणार, आयडियल गॅस इक्वेशन. तुम्हाला आठवत असणार, PV इक्वल्स टू nRT, असं काहीतरी ऐकलं असणार तुम्ही नक्कीच. मग आता या आयडियल गॅस इक्वेशन मध्ये आपल्याला पाहायचं काय काय, त्यामध्ये आपल्याला वेगवेगळे लॉज आहेत. जसे याच्यामध्ये लॉज आहे आपला चार्ल्स लॉ. त्याच्यानंतर आपल्याला पाहायचं याच्यामध्ये प्रेशर लॉला दुसरं नाव आहे गेल-सॅक्स लॉ. नंतर आहे आपल्या याच्यामध्ये डाल्टन्स लॉ, बॉइल्स लॉ. असे वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला लॉज या टॉपिकमध्ये शिकायचे असतात. ठीक आहे, हे झाले आपले 4 टॉपिक. आणखी भरपूर सारे टॉपिक्स आहेतच याच्यामध्ये, जसं उदाहरणार्थ सांगतो तुम्हाला. हे झालं एवढं. नंतर बघा याच्यामध्ये आपला नेक्स्ट टॉपिक, 4 झाले आपले पॉईंट्स. आता 5वा पॉईंट आपण याच्यामध्ये घेणार आहे थर्मल एक्सपान्शन. जसं मी काही वेळा पहिले बोललो की ज्या सिलेंडरमध्ये, एका ग्लास ट्यूबमध्ये आपण मर्क्युरी इन्सर्ट केल्यानंतर तो मर्क्युरी जेव्हा आपण हॉट बॉडीकडे जातो तेव्हा तो एक्सपांड होते. तो अलॉंग द लेंथ असते, म्हणून त्याला आपण लिनियर एक्सपान्शन म्हणतो. तेच एक्सपान्शन आपल्याला शिकायचं आहे, ज्याला आपण म्हटलेलं आहे थर्मल एक्सपान्शन. त्याला काय म्हणतो आपण, थर्मल एक्सपान्शन. मला थर्मल एक्सपान्शन मध्ये 3 येतील ना. एक येईल आपलं लिनियर एक्सपान्शन, सेकंड वन इज एरियल एक्सपान्शन, आणि थर्ड वन इज व्हॉल्यूम एक्सपान्शन. नंतर नेक्स्ट, मग आता हे जे लिनियर एक्सपान्शन आहे, एरियल एक्सपान्शन आहे आणि व्हॉल्यूम एक्सपान्शन आहे, या तिघांना आपण शॉर्टकट, त्यांना काहीतरी एक नॉमेनक्लेचर दाखवलेलं आहे त्याचं. जसं आपण लिनियर एक्सपान्शनला आपण दाखवत असतो कशानी, अल्फानी. एरियल एक्सपान्शन आपण दाखवतो बीटानी, आणि व्हॉल्यूम एक्सपान्शन आपण दाखवत असतो गॅमानी. मग आता या तिघांच्या मध्ये काहीतरी रिलेशन असतीलच. जसं लिनियर एक्सपान्शनचं एरियलशी, एरियलचं व्हॉल्यूमशी, व्हॉल्यूमचं लिनियरशी, या तिघांचंही एकामेकांशी काहीतरी रिलेशन असणार आहे. मग आपला नेक्स्ट टॉपिक तोच काय, नेक्स्ट टॉपिक मी सांगितलेलं आपल्याला की रिलेशन बिटवीन अल्फा, बीटा अँड गॅमा मीन्स लिनियर एक्सपान्शन, एरियल एक्सपान्शन अँड व्हॉल्यूम एक्सपान्शन. या तिघांच्या मध्ये आपल्याला रिलेशन पाहायचं. नेक्स्ट टॉपिक आपल्याला याच्यामध्ये जातो की स्पेसिफिक हीट कॅपॅसिटी. नंतर आपल्याला पाहायचं असते काय, तर म्हणजे नेक्स्ट टॉपिक आपला 7 नंबर, स्पेसिफिक हीट कॅपॅसिटी. आता स्पेसिफिक हीट कॅपॅसिटी म्हणजे काय असते, त्याच्यामध्ये आपण काय शिकत असतो ते आपण डिटेलमध्ये पाहणारच आहे. पण याच्यामध्ये स्पेसिफिक हीट कॅपॅसिटी नेहमी सॉलिडची, लिक्विडशी आणि गॅसशी अशा आपल्याला रिलेशन काढायचे असतात. स्पेसिफिक हीटचं सॉलिडशी, लिक्विडशी आणि गॅसशी, हे आपल्याला 3 रिलेशन काढायचे असतात. नंतर नेक्स्ट टॉपिक याच्यामध्ये आपण जो पाहणार आहे 8वा, आतापर्यंत आपले टोटल 8 टॉपिक, 8वा टॉपिक आपला राहणार आहे हीट इक्वेशन. याच्यामध्ये आपण हीटचे वेगवेगळे जे इक्वेशन्स आहेत ते इक्वेशन्स आपण डिराईव्ह करणार आहे, ते इक्वेशन आपण पाहणार आहे. नंतर जसं आता आपण आतापर्यंत पाहिले 8 टॉपिक, मग या 8 टॉपिकच्या नंतर नेक्स्ट टॉपिक आपला येतो बघा. मग आता इथून पुढे हीट इक्वेशनच्या नंतर मग आपल्याकडे येते एक, जसं स्टार्टिंगला सांगताना आपण बोललो होतो की हीट म्हणजे काय, हीट इज अ रेट ऑफ चेंज ऑफ एनर्जी. मग त्याच्यामध्ये एनर्जी चेंज होत आहे. कुठली एनर्जी चेंज आहे ते आपण डिटेलमध्ये सांगणारच आहे, आपण कव्हर करणारच आहे. मग हीटमध्ये जेव्हा एनर्जी चेंज होते, ती एनर्जी किती चेंज होते, मग एनर्जी मोजण्यासाठी पण काहीतरी आपल्याला ॲपरेटस लागणार आहे. जनरली आपण एनर्जी कशामध्ये मोजतो, कॅलरीजमध्ये. मग आता एनर्जी जर आपण कॅलरीजमध्ये मोजत असू तर हे कॅलरीज मोजण्यासाठी आपल्याला एक मीटर तयार करावं लागणार आहे, एक युनिट तयार करावं, युनिट ॲपरेटस तयार करावं लागणार आहे, ज्याला आपण म्हणतो कॅलरीमीटर. मग आपला जो नेक्स्ट टॉपिक राहणार आहे
9 तो म्हणजे राहणार आहे आपला कॅलरी मीटर. नेक्स्ट इज आपला कॅलरी मीटर. त्यानंतर नेक्स्ट आपला आहे चेंज ऑफ स्टेट. आतापर्यंत आपले 9 टॉपिक झाले. 9 टॉपिकच्या नंतर आपला 10वा टॉपिक राहणार आहे चेंज ऑफ स्टेट. आता चेंज ऑफ स्टेट म्हणजे काय? जसं लिक्विड, गॅस. आता मला आपलं स्टेट माहिती आहे. आपल्या 3 स्टेट आपल्याकडे कुठल्या सॉलिड, लिक्विड आणि गॅस. चौथी आपल्याला माहिती आहे प्लाझ्मा. आणि त्याच्यात 5वी स्टेट पण आहे. बट बेसिकली आपण 3 स्टेट पाहणार आहे. कुठल्या? सॉलिड, लिक्विड आणि गॅस. कुठल्याही सॉलिडला आपण असं म्हणतो की कुठल्याही सॉलिडला जर आपण हीट सप्लाय केली तर इट विल कन्वर्टेड इनटू लिक्विड. कुठल्याही लिक्विडला इफ यू आर सप्लाइंग हीट देन इट विल कन्वर्टेड इनटू गॅस और वेपर. मग ह्याच्या स्टेट चेंज होत आहेत. म्हणजे सॉलिड ते लिक्विड, लिक्विड ते गॅस टू प्लाझ्मा, वॉट एव्हर जे काय होत आहे ते आपल्याला याच्यामध्ये पाहायचं आहे चेंज ऑफ स्टेटमध्ये. बट कधी कधी असं पण असते की आपल्याला साधं बोललो आपण की सॉलिड हा लिक्विडमध्ये जाणार, लिक्विड हा गॅसमध्ये जाणार. बट आपण जर असं म्हटलं तर की सॉलिड हा डायरेक्ट गॅसमध्ये गेला, कन्वर्ट झाला. ज्या वेळेस सॉलिड हा डायरेक्ट गॅसमध्ये कन्वर्ट होत असते त्याला एक नवीन स्टेट किंवा नवीन एक कन्सेप्ट म्हटलं जाते ज्याला म्हणतो आपण सब्लिमेशन्स. ते पण आपल्या याच्यामध्ये पाहायचं आहे. नंतर नेक्स्ट टॉपिक आहे त्याच्यामध्ये तो म्हणजे हीट ट्रान्सफर. हीट ट्रान्सफर म्हणजे हीट एका जागेवरून दुसऱ्या जागेपर्यंत कंडक्ट होणे किंवा ते आपलं घेऊन जाणे. बेसिकली हीट ट्रान्सफरला जनरल भाषेमध्ये थर्मोडायनामिक्स सुद्धा म्हटल्या जाते. कुठं थर्मोडायनामिक्स. बिकॉज थर्मो अँड डायनामिक. थर्मो मीन्स टेम्परेचर और हीट, डिलिंग विथ हीट. अँड डायनामिक म्हणजे विच आर इन द मोशन, जेव्हा तो मोशनमध्ये असते. मग आता हीट ट्रान्सफर करायची आहे तर हीट ट्रान्सफर आपण 3 पद्धतीनं करू शकतो जे ऑलरेडी आपण सांगितलेलं आहे. फर्स्ट कंडक्शन, सेकंड वन कन्व्हेक्शन and third one is रेडिएशन. नेक्स्ट टॉपिक मध्ये जेव्हा आपण हे सांगणार हा टॉपिक जेव्हा आपण कव्हर करणार आहे तेव्हा मी कंडक्शन, कन्व्हेक्शन आणि रेडिएशन मधून हीट कशी ट्रान्सफर होते, कुठल्या पद्धतीने ट्रान्सफर होते ते आपण ते कव्हर करणारच आहे. नेक्स्ट 12th नंबरचा जो पॉइंट आहे तो आपल्याला पाहायचा आहे. ते म्हणजे लास्ट आणि जे मोस्ट इम्पॉर्टंट असतात ते म्हणजे न्यूमेरिकल्स. या चॅप्टरमध्ये येणारे न्यूमेरिकल्स. जसं आता मला टोटल पाहिले 12 पॉईंट्स. टोटल पहिले जर आपण 11 पॉईंट्स पाहिले तर या 11 पॉईंट्सवर काहीतरी न्यूमेरिकल्स बेस्ड असतात. ते न्यूमेरिकल्स आपल्याला पाहायचे आहेत. अदरवाईज हे झालेले 11 पॉईंट्स आपल्या कुठल्याही कामाचे राहणार नाही. कुठल्या मीन्स थिअरॉटिकली तुम्ही लिहू शकाल बट न्यूमेरिकली तुमचे मार्क्स काही राहणार नाहीत. म्हणून बेसिकली हा जो पॉईंट आहे हा सर्वांचा एक कॉमन पॉईंट आहे. त्याला आपण म्हणतो न्यूमेरिकल्स विच इज मोस्ट इम्पॉर्टंट. लक्षात. म्हणजे आपण आतापर्यंत किती पॉईंट्स पाहिले? टोटल 12 पॉईंट्स. 12 पॉईंट्समध्ये कुठले पॉईंट्स पाहिले आपण? सर्वात पहिले आपण याच्यामध्ये जे पाहिलं होतं की जसं हीट ट्रान्सफर, चेंज ऑफ स्टेट, कॅलरी मीटर, हीट इक्वेशन, नंतर असं वेगवेगळ्या प्रकारात आपण ते पाहिलं. जे 12 पॉईंट्स आहेत ते 12 पॉईंट्स आपण आतापर्यंत कव्हर केले. ठीक आहे. आता ज्या वेळेस आपल्याकडे मी नवीन एक व्हिडिओ आपण जेव्हा तयार करू, सध्या आता जो पहिला व्हिडिओ स्टार्ट केला, जो आज आपण तयार केला, त्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला फक्त मी या चॅप्टरबद्दल इंट्रोडक्शन दिलं. या चॅप्टरमध्ये आपण कुठले पॉईंट्स कव्हर करणार आहे ते क्लिअर केलं आपण. ठीक आहे. आणि आता मी जे सध्या पॉईंट सांगितले 12 पॉईंट्स आपल्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करायचे. नोट डाऊन केल्यानंतर मी बरोबर 12 पॉईंट्सचे 12 व्हिडिओज या चॅप्टरवर आपल्याकडं कव्हर करणार आहे आपण. म्हणजे एक पॉईंट एक व्हिडिओ, एक पॉईंट एक व्हिडिओ. जर सर्वच्या सर्व आपण जर कंबाईन करून जर आपल्याला पाठवलं ते समजण्यासाठी पण इझी राहणार नाही, इझिली समजणार पण नाही. आणि छोटे छोटे टॉपिक जर आपण कव्हर केले तर ते आपल्याला समजण्यासाठी पण इझी राहील. ठीक आहे. म्हणजे आपला हा इंट्रोडक्शनचा एक व्हिडिओ आणि त्याच्यानंतर आपले टोटल 12 व्हिडिओ. याच्यानंतर एका पाठोपाठ एक मी तुम्हाला 12 व्हिडिओज टाकणार आहे. लक्षात. म्हणजे बघा पहिला पॉईंट घ्या कव्हर करायचा. आपल्या नोटबुकमध्ये लिहिलेला आहे. पहिला पॉईंटचं थेरी वगैरे आपण क्लिअर करायची आणि त्यानंतर त्या पहिल्या पॉईंट्सवरचे न्यूमेरिकल्स. म्हणजे पहिला टॉपिक क्लिअर.
सेकंड टॉपिक, थर्ड टॉपिक, असं करत करत आपल्या टोटल 12 टॉपिक, सॉरी 11 टॉपिक आपल्याला काय करायचे, कव्हर करायचे. ठीक आहे, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.